देशात महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढ होते। बलात्काराच्या, अत्याचाराच्या, छेड काढल्याच्या बातम्या कानी पडतात। बदलापुरातील 4 वर्षाच्या मुलींवर लैंगिक अत्याचाराचं प्रकरण समोर आलं आणि त्याचा सामान्यांमधून प्रक्षोभ उडाल्याचं पाहायला मिळालं। हे प्रकार रोखण्यासाठी आता कठोर कारवाई करण्याची मागणी होते। काहींनी तर सोशल मीडियावर शिवकाळात दिली जाणारी चौरंग शिक्षा आरोपींना देण्याचीच मागणी केली आहे, ज्यामुळे पुन्हा असं कृत्य करण्याची हिम्मत कोणी करणार नाही अशा भावना व्यक्त केल्या जात आहेत। छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्याला दिलेली ही चौरंग शिक्षा काय आहे जाणून घेऊया। पुण्यापासून 9 कोसांवर असलेल्या रांझे गावचा पाटील बाबाजी उर्फ भिकाजी गुजरनं एका महिलेशी गैरवर्तन केल्याचं छत्रपती शिवाजी महाराजांना समजलं। मासाहेब जिजाऊंना ही बातमी समजताच त्यांच्या रागाचा पारा चढला होता। त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी तातडीनं बाबाजी उर्फ भिकाजी गुजरला बोलावून घेतलं। सर्वांसमोर महाराजांनी त्याची चौकशी केली आणि त्यानंतर गुन्हा सिद्ध झाला। पुन्हा रयतेत उठसूट कोणीही हे दुष्कर्म करणार नाही अशी शिक्षा देण्याचं महाराजांनी ठरवलं। तेव्हा त्यांनी चौरंगाची शिक्षा देण्याचे आदेश दिले होते। यासाठी त्याचे हातपाय कलम करण्यात आले होते। हातपाय कलम केल्यानंतर रक्तस्राव होऊ नये, दगावू नये यासाठी जखमा गरम तुपात बुडवल्या गेल्या। गैरकृत्याला माफी नाही, मग तो कोणीही असो याची जाण सर्वांना यावी यासाठी महाराजांनी हे चौरंग सारखी कठोर शिक्षा दिली होती। या शिक्षेनंतर त्याच्या पालन पोषणाची व्यवस्थाही महाराजांनी केली। बाबाजीचा सांभाळ करणारं कोणी नसल्यानं त्याच्या अपंगावस्थेत त्याचा सांभाळ करण्याची तयारी गुजर कुळीच्याच सोनजी बिन बनाजी गुजर यांनी दर्शवली होती। महाराजांनी त्या बदल्यात त्याला रांझेची पाटीलकी देऊन बाबाजीला पालन पोषणासाठी त्याच्या स्वाधीन केलं होतं। छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी दिलेली ही चौरंग सारखी शिक्षा आताही सुरू करावी का? कठोर शिक्षेची तरतूद करायला हवी का? त्यामुळे नराधामांना चाप बसेल का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की सांगा।